तीन गट खाली राहिलेत. 31 ते 40 चे बैलगाडी मालक गाड्या झोपलेत का? 40 वाले 40 चे बैलगाडी मालक सज्ज. सुटला गड क्रमांक या मैदानातला 28 सुटला आणि 28 मध्ये 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर अशी लढत चालू आहे. चौदरवाडी केसरी पहिल्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान. अतिशय सुंदर अशी लढत झाली. घ्या गट क्रमांक 29 लावून घ्या. 1 ला नाथ प्रसन्न बाळमा वैभव बाळू मसोगडे धर्मपुरी. 2 ला जयमान प्रसन्न रुद्र प्रताप शिपकुले सोमंतळ यांचा घरचा साज पब्लिक किंग पिस्तूल आणि वजीर. 3 ला बाळमा प्रसन्न सुजल भैया धायगुडे यांचा येडा कारतूस फॅन्स क्लब खेड यांचा गुंडाडॉन. 4 नंबर तासावरती स्वामी समर्थ संत बाळमा प्रसन्न